नमस्कार, ममताज वैदिक किचनमध्ये आपले हार्दिक स्वागत। आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या दलियाची पौष्टिक खिचडी। त्यासाठी लागणारे साहित्य: पाऊण वाटी गव्हाचा दलिया, पाव वाटी मुगाची सालासहित डाळ, चवीनुसार मीठ, 10-12 पुदिन्याची पाने, अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हिंग, 1 हिरवी मिरची, अर्धा टीस्पून हळद, 10-12 कढीपत्त्याची पाने। आता आपण 2 चमचे गाईचं तूप घालूया। आता तूप आपलं गरम झालंय। जिरं, हिंग, हिरवी मिरची, पुदिना, कढीपत्ता, आता आपण यात दलिया घालायचा आहे। आता हा आपला दलिया भाजून झालाय। यात आपण 5-6 वाट्या गरम पाणी टाकायचंय। आता यात धुतलेली सालासहित मुगाची डाळ, अर्धा टीस्पून हळद, चवीनुसार मीठ, आता याला उकळी आली की आपण झाकून ठेवणार आहोत। दलिया शिजायला कमीत कमी 20 ते 25 मिनिटे लागतील। आता आपली ही खिचडी मस्त शिजलेली आहे। आता आपण खिचडी सर्व करू। यावर मस्त देशी गाईचं तूप। या खिचडीमध्ये आपण हिरव्या मुगाची सालीसहित डाळ वापरलेली आहे। या डाळीमध्ये फायबर जास्त असते आणि ही डाळ आपल्या आरोग्यास पोषक आहे। पुन्हा भेटूया नव्या सात्विक रेसिपीसह ममताज वैदिक किचनमध्ये। धन्यवाद।